झालं झालं सगळं झालं. ह्याने साइड बाय साइड मला आज उशीर झाला होता थोडासा, त्यामुळे मला माझी मदत करायला म्हणून सुब्रतने बेसिक तयारी सुरू केली आहे. सो मी आता फक्त हा प्लेस करते कुठेतरी, माझा फोन पण सुरू करते आणि लेट स्टार्ट. जगभरात कुठेही जा, कितीही फॅन्सी हॉटेलमध्ये खा, शेवटी आईच्या हातचं ते आईच्या हातचंच असतं. हाय, मी सखी गोखले आणि आज मी भाटुपा बरोबर आईच्या हातचं या शोचा भाग होणार आहे. मी नुकताच स्वयंपाक शिकली आहे. त्याच्या आधी मला खूप बेसिक स्वयंपाक यायचा, पण गंमत अशी आहे की मी सगळा स्वयंपाक हा लॉंग डिस्टन्सच शिकली आहे. व्हॉट्सॲपवर, व्हॉइस नोट्सवर किंवा मेसेजेसवर शिकली आहे. आणि आजचा जो एपिसोड आहे तो आपण असाच लॉंग डिस्टन्स एपिसोड करणार आहोत, कारण माझी आई आहे मुळशीत आणि मी आहे लंडनमध्ये. सो मी खरंच कसा स्वयंपाक शिकले हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे आणि होप यू एन्जॉय इट. हाय अमोज. हाय, कशी आहेस? ठीक आहे, उशिरा उठली आहे पण ओके. क्रॉनिक लेट कमर लाईक युअर फादर. ओके, आपण आज काय बनवणार आहोत? हे बघ, त्या एपिसोडचं नाव आहे आईच्या हातचं. ओके, तर माझ्या आईच्या हातचं किंवा तुझ्या आईच्या हातचं सगळ्यात बेस्ट काय आहे आपण खातो, आपल्याला आवडतं ते. पण आपण माझ्या आवडीचं करतोय ना सगळ्यात जास्त. हो, तर चिंच गुळाचं वरण करतोय आपण. येस. लोकांना वाटतं चिंच गुळाची आमटी अशी काय विशेष आहे. तसंच सखीमध्ये पण आहे की ती एकदम लगेच ते कळणार नाही की ती कोणासारखी आहे, तिने कोणाकडनं काय घेतलं, वागता बोलताना कोणासारखी आहे, मध्येच माझ्या वडिलांसारखी आहे, माझ्या आईसारखी पण आहे, तिच्या मामासारखी पण आहे. हे सगळं मिळून तिचं स्वतःचं एक रूप आहे. सो तशीच चिंचगुळाची आमटी आहे की दोन्हीकडनं सगळं थोडं थोडं घेऊन मी माझ्या मुलीसाठी ही तयार केलेली आहे, जे तिची सगळ्यात फेवरेट आमटी आहे, वरण आहे, काय जे काय ते आपण करूया आता. हो ठीक आहे, मग मी आता किचन मध्ये जाते. झालं झालं सगळं झालं. ह्याने साइड बाय साइड मला आज उशीर झाला होता थोडासा, त्यामुळे मला माझी मदत करायला म्हणून सुब्रतने बेसिक तयारी सुरू केली आहे. मी रेडी आहे, माझी डाळ रेडी आहे. आता आपण ऍक्च्युअल वरणाला सुरुवात करूया. ओके, सो मी घेतेय 1.5 मोठा चमचा तेल घेतलेलं आहे. ते छानसं असं गरम होत आहे, तर मग मी थोडीसं हिंग टाकलेलं आहे. हिंगाशिवाय स्वयंपाक नाही, त्यामुळे मी थोडंसं हिंग टाकलेलं आहे. मग मोहरी टाकायची छान. ठीक आहे, आता ही मोहरी तडतडायला लागली आहे. लाल मिरची, कुठलीही लाल मिरची, लांब असेल किंवा ह्या बेडक्या अशा छोट्या असतात ती टाकायची मस्त पैकी. किंवा माझ्याकडे लाल मिरची आहे, ती थाई लाल मिरची, ती पण टाक, कारण ते छान दिसतं असे मला येलो ऑकर वर्णामध्ये, कारण की मला कलर स्कीम फार आवडते या जेवणामध्ये. हा कढीपत्ता आहे, हा अत्यंत फ्रेश आहे. हा चिंचेचा कोळ आहे, तर साधारण पाऊण वाटी मी घेतलेला आहे. गॅस थोडा छोटा करून डायरेक्ट याच्यामध्ये हा चिंचेचा कोळ टाकलाय. त्याची शेजारी थोडं पीळ दिसतंय, थोडीशी हळद टाकूया आपण, कारण आपल्या वरणामध्ये हळद आहे. आणि 1 2 मराठवाडी चिंचगुळाचं वरण आहे म्हणून 3रं हे चमचा तिखट. ठीक आहे, पटपट हलवायचंय. टाकलं. हाय, सो सॉरी, आई डिस्कनेक्ट झाली आहे, कारण ती आता मुळशीला आहे आणि तिथे नेटवर्कचं थोडंसं वर खाली होतं. सखी, आता हे चांगलं छान शिजत आलंय ना हे सगळं. हो, गूळ टाक आता. ओके. 2 खडे टाक. आता गोडा मसाला टाक, 1 छोटा चमचा. ओके, मग असं चिंचेचा चमचाच घेऊन मी त्यात गोडा मसाला टाकला. मसाला. हा, आता धणे जिरे पूड आहे का? हो आहे. आणि आता हे चांगलं छान शिजत आलंय ना हे सगळं. हो, त्याच्यात आता वरण टाक छान. माझं आय नो आता हे थोडं काळपट दिसतंय, कारण ती चिंचेची पेस्ट आहे. ओके,
ओके. अम्मा ह्याला इतके amazing, हे आलेत आता कलर्स. मीठ टाक अंदाजे आणि सुकं खोबरं टाकायचं. सो माझ्याकडे आता डेसिकेटेड कोकोनट असं आहे, पण इथे सुकं खोबरं असं काही मिळत. टाक आणि मस्त उकळी येऊ दे, त्याचा स्वाद पण छान येईल. माझं वरण इकडे तर फारच झकास झालेलं आहे. मला असं वाटतं तुझंच वरण जास्त चांगलं झालंय ऑब्व्हियसली. नाही नाही असं काही नाही. आणि स्वयंपाकात एक नेहमी लक्षात ठेवायचं, खूप मन लावून करायचा. ज्या माणसांसाठी करतोय त्याचे चेहरे डोळ्यासमोर आणायचे, म्हणजे तो स्वयंपाक खूप छान होतो. आणि अम्मा तू तर खूप आधी शिकलीस ना स्वयंपाक, म्हणजे तू खूप लहानपणी शिकलीस स्वयंपाक. माझं म्हणजे माझ्या आईने मला 6वी पासूनच सगळ्या स्वयंपाकात नाही पण सगळी मदत, म्हणजे भाजीची तयारी चटण्यात म्हणजे कुटून देणं लोखंडी खलबत्त्यामध्ये, पाट्या वरवंट्यावर, भांडी घासून देणे, किंवा मला इतक्या स्वयंपाकाची सगळी तिने सवय लावली होती आणि मी आपोआप तिला कॉपी करत गेले. आणि तुझं असं झालं की मी तुला 6वी मध्ये दूर पाठवून दिलं, तर मला तुला शिकवणं राहून गेलं. तर मला खूप वाईट वाटायचं त्याचं, की अरे सुट्टीमध्ये तुला एकदा शेवयाचा उपमा शिकवला होता, मग चहा शिकवला होता, अनुया मावशीने चहा शिकवला होता तुला, कारण की मला चहा नाहीये बाबा फार चांगला, माझा वेगळा चहा असतो जरा रोज वेगळा. मला भयंकर आवडतो आईच्या हातचा चहा, कारण तो ऍक्च्युली असा हर्बल टी असतो, पण हर्बल चहा बेसिकली. सो आई त्यात म्हणजे पुदिना सुद्धा टाकते, काय आलं पण असतं, लेमन ग्रास पण असतं, म्हणजे जे दिसेल ते हर्ब आई किचन मधनं उचलते, ते चहात टाकते आणि त्यात दूध टाकते आणि साखर टाकते आणि तो आउट ऑफ द वर्ल्ड चहा होतो. पण मी जर आईला म्हणाले संध्याकाळी की आई सकाळी जो चहा केला होतास तो कर ना, तर तो सेम नसतो चहा, तो कधीच सेम होऊ शकत नाही, कारण त्याला काही अशा परत मेजरमेंट्स नाहीयेत. पण एव्हरी टाइम इट्स म्हणजे प्रत्येक वेळा तो चांगलाच होतो चहा, फक्त तो एकसारखं कधीच होत नाही. वन पीस सगळं. तर ते मी लहानपणापासून शिकले, पण मला एवढंच आता समाधान आहे की काही वर्षांनी का होईना, काही काही जणांचं लेट होतं सगळ्या गोष्टी. तू करायला लागलीस स्वयंपाक आणि पोळ्या सुद्धा करायला लागलीस. फक्त एकाच गोष्टीचं दुःख आहे, करायला कोणी शिकेल, तू खायला कधी शिकणार. मला आनंद होतो की सुव्रत सगळ्या पालेभाज्या, माझ्या हातचं सगळं पालेभाजीचं जे काय असेल त्याला भयंकर आवडतं. आणि कोणाला वाटेल की जावई येणार आहे जेवायला घरी, तर सासूनी खरे म्हणजे गोड गोड पदार्थ करून खायला घायला पाहिजे. पण मी त्याच्याशी जाऊन भरभर जाऊन शेपू घेऊन येते, तेव्हा माझ्या मैत्रिणी हसतात मला, किंवा माझी कामवाली बाई आहे ती पण म्हणते, अहो शेपू काय आणलात तुम्ही? म्हटलं नाही, तेच त्याच्यासाठी पक्वान नाही. सखीला आम्ही दोघं जे जेवत असतो तिला वाटतं की जरा जास्तच हेल्दी जेवताय तुम्ही, असं तिला वाटतं. अति होतं ते, मला अति वाटतं मला. पण आम्हा माझी डाळ आता म्हणजे माझं वरण आता झालंय आय थिंक. मग टेस्ट करून बघ. एक सेकंड. छान झालंय. मला असं वाटतं टॅमरिन म्हणजे आपलं चिंच आपण भिजवून ठेवतो त्याची चव थोडीशी माइल्ड असते, ह्याची थोडी स्ट्रॉंग झाली आहे. ओके ओके, मग तू काय थोडंसं पाणी घाल आणि असं सगळं आणि थोडासा मसाला घालून मग पुन्हा कर. आय विल मेक डू. ओके, फुलका करायला सुरुवात करूया का? हा भुरका, म्हणजे भुरका मला सांगायलाही सगळ्यांना आवडेलच, कारण की भुरका हा एक वेगळाच प्रकार आहे, खूप मराठवाडा स्पेशल असा प्रकार आहे. म्हणजे माझी आठवण भुरक्याची अशी आहे की भुरका हा असा 5 मिनिटात होतो असा पदार्थ आहे. आणि म्हणजे पोळी भाजी असेल किंवा वरण भात असेल तर म्हणते 1 मिनिट मी पटकन आले असं म्हणून ती जाते, ती तो एक भुरका घेऊन येते, जी अशी बेसिकली ड्राय चटणी सारखी असते, तिळाच्या कुटाची असते. अजून एक माझ्या आयुष्यात आता गंमत अशी आहे की माझा जो मिक्सर ब्लेंडर आहे तो तुटलाय. त्यामुळे पण माझ्याकडे कुटायला हे आहे. आम्हाला काय म्हणतात? खलबत्ता. हा. घालते डोक्यात घालते आता तो बत्ता तुझ्या. तीळ पाहिजेत आपल्याला, लसणाच्या 2-4 पाकळ्या पाहिजे आणि कढीपत्ता. हिंग पण घ्यायचा ना? हा, हिंग, मोहरी. कढीपत्ता मला लंडन मध्ये ड्राईड कढीपत्ता म्हणून, ड्राईड करी लिव्स असं मला मिळतं. सो माझ्याकडे फ्रेश कढीपत्ता नाहीये, पण दॅट्स ओके. पण हे बघ, माझ्याकडे अनुया मावशीच्या बागेमधला फ्रेश कढीपत्ता आहे.
चांगले 2 मोठे मोठे चमचे तेल घ्यायचं. ओके, हिंग टाकला. मग या भुरट्यामध्ये मी आता लाल मिरच्या टाकल्या, लसूण टाकलाय, थोडासा तो मोहऱ्यात टाकल्यावर मस्त त्याच्यामध्ये टाकलाय. भरपूर टाकायचं. तू बघू शकतेस जवळून हे कसे छान कलर्स दिसत आहेत, हे असे दिसत आहेत. आणि हे सरळ बंद करायचं. आलं का ठसका? हो. मग झाला भुरका तुझा छान. ठीक आहे, आता तो छान वरण भात खा, तूप त्याच्यावर होता आणि मस्त मजा घ्या आंबट वरण आणि भाताची. मुरकाई आहे पण घराची आठवण येते. घर पाहिजे. हो, घर पाहिजे. आता हा कोरोना लवकर संपू दे आणि मग मी तरी लंडनला येते किंवा तू ये मुंबईला आणि मग आपण आंबट वरण करू पुन्हा एकदा तुझ्यासाठी. ओके ओके अमूज. ओके, बाय. बाय. हाय, आमचा लॉंग डिस्टन्स आईच्या हातचा हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कॉमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा. आणि तुम्ही जर हे वरण तुमच्या घरी केलं तर भाटुपला आणि मला टॅग करायला विसरू नका. भाटुपला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. भाटुपवर आईच्या हातचं सारखीच आयुष्यात पहिल्यांदा नावाची युनिक सिरीज आलेली आहे, ती पण नक्की चेकआउट करा. ओके, बाय. येतोयस ना सुब्रत? नाहीतर मी संपवणार आहे सगळं.